नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. मंडळी, तुम्ही यापूर्वी आमच्याकडे आमच्या चॅनलवर पाहिलंच असेल की कांद्याच्या पातीची सुकी भाजी. परंतु आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीची अशी वेगळीच रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही यापूर्वी पाहिली असेल की नाही माहीत नाही, पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे ना पातीच्या कांद्याची झुणका भाजी. तर ही भाजी आहे ना, मी तुम्हाला कशी साफ करतात ती दाखवते. पहिली हे बघा, ही भाजी अशी घ्यायची. सर्वप्रथम आपण हे कांदा आहे ना, हा असा कापून घ्यायचा. बघा, आणि झुणक्यासाठी आपण हाच कांदा वापरणार आहे. म्हणजे हा सोलून घ्यायचा आहे कांदा. हे बघा, असे साफ करून घ्यायचा हा अशा प्रकारे. आणि हे असे पिवळसर पडलेले असतात ना, हे आपल्याला या भाजीमध्ये घ्यायचे नाही आहेत. असे तोडून टाकायचे. ह्याचे शेंडे देखील आपण हे काढून घ्यायचे. तर या पद्धतीने अशी ही भाजी ते साफ करून घ्यायची. हा इथे असं पातळ पापुद्रा असतो, तो देखील काढून घ्यायचा आहे. बघा, अजून एक दाखवते तुम्हाला मी. हे बघा, असा काढून घ्यायचा. कांदा कापून घ्यायचे. आणि हे आता ह्या कांद्याला असं ना वरून पण ही साल असते खालून, आणि असं पातळ असा पापुद्रा असतो, तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि याची पिवळी जी पानं झालेली असतात ना, ही आपल्याला नाही घ्यायची आहेत. यामुळे थोडीशी भाजीची टेस्ट बदलते. तर ही अशी कुटून घ्यायची आहे. बघा, हिरवीगार असेल तर तुम्ही शेवटपर्यंत घेतली तरी चालेल. फक्त पण त्याचे शेंडे असतात ना असे कुठेतरी, असे ते क्वचित कुटायचे. नाही तर बाकी ही अशीच भाजी घ्यायची आहे. बघा, हे अशी ह्या पद्धतीने मी अशी साफ करून घेते. आता सर्वच कांदे चिरून दाखवते. तर मंडळी, आता कांदा चिरून झालेला आहे. हा स्वच्छ आम्ही धुवून बारीक चिरून घेतला आहे. ह्याच पातीच्या कांद्याचा हा कांदा आहे, आणि हाच वापरणार आहे आम्ही. हे बघा, ह्या बारीक बारीक छोट्या तिखटवाल्या मिरच्या आहेत, म्हणून ह्या बारीक 3 घेतले आहेत. आणि थोडंसं ओलं खोबरं आहे, हे गार्निशिंगसाठी आहे. तुम्हाला हवं असलं तुम्ही शेंगदाण्याचं कूट देखील वापरू शकता. हा लसणीचा एक गड्डा आहे, हे आता चेचून घ्यायचं. ह्याला थोडंसं जिरं, हे थोडं बेसन, म्हणजे आपण झुणक्यासारखं करणार आहे ना, म्हणून हे बेसन वापरायचं आपल्याला. ही अर्धी वाटी आहे. आणि अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आणि आता फोडणीसाठी तेल लागणार, ते या डब्यातनंच मी घेणार आहे पळीने. हां, आता सर्वप्रथम मी गॅस पेटवते. हे 3 पळ्या मी आता तेल टाकणार आहे. जिरं, फोडणीसाठी जिरं वापरणार आहे. ह्याला छान असं तडतडून घ्यायचं. आता जिरं छान तडतडले बघा. आता यामध्ये मी लसूण टाकते. हा एक अख्खा गड्डा लसणीचा आहे. मिरच्या टाकून घेते. तुम्हाला हवा असल्यास लाल मसाला देखील वापरू शकता. कांदा टाकून घेते. हा असा कोवळाच हा कांदा आहे ना, कोवळाच आहे, त्यामुळे याला काही जास्त भाजून घ्यायची गरज नाही आहे. आता मी मीठ टाकून घेते. 1 चमचाभरून मीठ टाकणार आहे, आणि थोडं टाकणार आहे. तर याचमध्ये मी हळद टाकून घेते. हा मी हिरव्या मिरचीचा पातीचा झुणका करणार आहे, त्यामुळे मी लाल मसाला नाही वापरणार आहे. लाल मसाल्याचा झुणका आमच्या कोल्हापूर स्टाईल, आमच्या कोल्हापुरी किचन चॅनलवर गेलात ना, तुम्ही नक्की पाहू शकता झुणका रेसिपी. हां, तर यामध्ये मी आता भाजी टाकून घेते. छान अशी हिरवीगार भाजी घेतली आहे मी. कांदा असं मऊ पडत चाललाय,
थोडं गॅस आपण बारीक करून घेऊया. ही भाजी आता वाफेवर शिजवायची आहे. ह्या भाजीला आता पाणी स्वतःच पाणी सुटेल. मग याच्यावर मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते मी. गॅस बारीक करून घेते आणि आता 5 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून घेते. हे बघा, ही छान अशी मऊ झाली. आता ह्या भाजीला शिजायला काय फार वेळ लागत नाही. आता ह्याला हे पाणी सुटलं आहे ना, यामध्येच आपण हे बेसन टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग टाकते. हिंगामुळे असं छान सुंदर अशी चव येते झुणक्याला. हे बघा, भाजी पण छान झाली आणि याला पाणी सुटलं आहे ना, त्याच्यात आता मी बेसन टाकून घेणार आहे. असं थोडं थोडं शिवरायचं आहे. हे बघा, म्हणजे याच्या अशा गुठळ्या होत नाहीत. हे बघा, ते सर्व बेसन मी टाकून घेतलंय. छान असा झुणका बघा दिसतोय, एकदम मस्त. त्याला शिजल्यावर ते अजून भारी दिसेल. भाजी कशी कोणती वेळ असली ना तरी ती अशी कमीच होते, आवळून जाते ती. ही भाजी केवढी घेतलेली, एक जोडी होती त्याची बघा. आता एवढी शिजून एवढीशीच झाली. तरी साधारण 4 माणसं खाऊ शकतात ही भाजी. आता ही लो गॅसवर ह्याला आपण झाकण मारून एक 5 ते 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. आणि छान असं याचं बेसन शिजलं ना तर आपण डिश सर्व करून द्यायची. आता आपली 10 मिनिटं झालेली आहे. आता यामध्ये मी खोबरं टाकून घेते. हे बघा, छान असं झुणका झाला तयार. आता वरून असे खोबरं टाकून घ्यायचं. खोबऱ्यामुळे काय होतं, छान अशी भाजीला टेस्ट चांगली येते. ज्यांना कोणाला खोबरं आवडत नसेल त्यांनी शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता. कोथिंबीर याच्यावर टाकून घेते आणि डिश सर्व करून घेते. ते डिश सर्व करून घेऊया. हे बघा, छान असं गरम गरम वाफ येतं, सुंदर असं वास देखील येतोय. झुणका भाजी छान अशी तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने कांद्याच्या पातीचा झुणका आहे ना तयार झालेला आहे. हा झुणका भाकरीसोबत भातासोबत देखील खाऊ शकता तुम्ही. आणि या पद्धतीने नक्की करून पहा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.